हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी नितीन मस्के. आज आपण आपल्या टॉपिकमध्ये पाहणार आहे गोल, गोलाचे क्षेत्रफळ, घनफळ व अर्धगोलाचे क्षेत्रफळ व घनफळ. तर गोलाचे सर्वप्रथम आपण व्याख्या करू. एका निश्चित बिंदूपासून, फिक्स पॉईंटपासून समान अंतरा अवकाशामधील समान अंतरावरील सर्व बिंदूंचा संच म्हणजे गोल होय. हे सर्वसाधारणपणे आपण व्याख्या करू शकतो गोलाची. तर पृथ्वी हा एक गोल आहे, टेनिस बॉल हा एक गोल आहे, हे एक उदाहरण आहे गोलाचं. हे एक गोल आहे, भरीव आहे, हा भरीव गोल आहे, आणि हा आहे अर्धगोल. हा झाला अर्धगोल. या प्रकारे तर आपण गोलाचं पृष्ठफळ, घनफळ हे काढू. सर्वप्रथम हा गोलाची आकृती काढून, हे झालं त्याचं सेंटर, आणि हा गोल झाला, आणि हे झाले त्याची रेडियस आर. आलं लक्षात? तर गोलाचे क्षेत्रफळ लक्षात ठेवण्यासाठी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की वर्तुळाचं क्षेत्रफळ आपल्याला माहीत आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे पाय आर वर्ग. आणि हा वर्तुळ जर चार डायमेन्शन, तीन म्हणजे थ्री डायमेन्शनमध्ये फिरवला तर त्याचं वर्तुळाचं तयार होते गोल. पहा, हा गोल तयार झाला. जोऱ्यानं फिरल्यानंतर हा गोल दिसते वर्तुळाचा. आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ माहीत आहे. वर्तुळाचं क्षेत्रफळ आहे पाय आर वर्ग. तर हे थ्री डायमेन्शनल फिगर असल्यामुळे, गोल ही थ्री डायमेन्शनल फिगर असल्यामुळे त्याचं क्षेत्रफळ सूत्रही चार पाय आर वर्ग. आणि युनिट आहे त्याचं वर्ग एक. हे झालं गोलाचे क्षेत्रफळ. आता गोलाचे घनफळ पाहू आपण. गोलाचे घनफळासाठी सूत्र आहे 4/3 पाय आरचा घात 3 घन एकक. तर इथं पाय म्हणजे काय? पाय म्हणजे 22/7 किंवा 3.14. पाय म्हणजेच इथे पायचा अर्थ होते त्याचा वर्तुळाचा परिघ किंवा गोलाचा परिघ भागीला त्याचा व्यास. याच्या गुणोत्तराला आपण म्हणतो पाय. आर म्हणजे त्याची त्रिज्या. त्रिज्या म्हणजे आपण त्रिज्येची व्याख्या अशी करू शकतो, त्याच्या सेंटरपासून, त्याच्या केंद्रापासून परिघापर्यंतचं अंतर जे राहते त्याला आपण आर असे म्हणतो. आता पाहून आपण समोरचा टॉपिक पाहू, अर्धगोल. हा झाला अर्धगोल. तर या पूर्ण भागाला वक्र पृष्ठफळ असे म्हणतात. आणि हा एक जे तयार होते त्याला म्हणतात वर्तुळ. तर अर्धगोलाचे क्षेत्रफळ, अर्धगोलाचे एकूण पृष्ठफळ पाहू आपण. एकूण पृष्ठफळ राहते अर्ध पृष्ठफळ बरोबर अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ अधिक वर्तुळाचे क्षेत्रफळ. आता तुम्ही म्हणसान वर्तुळ कुठून आला इथं? तर मित्रांनो, वर्तुळ मी सांगितलेलं आहे या उदाहरणामध्ये. हे जे झालेलं आहे हे इथून इथपर्यंत आहे वक्र पृष्ठफळ, आणि हे झालेलं आहे वर्तुळ. हे एक वर्तुळ तयार होते त्यामुळं तो वर्तुळ तयार झालेला आहे. तर अर्धगोलाचे वक्र पृष्ठफळ किती? या गोलाचे आपल्याला माहीत आहे 4π r² / 2 करायचं. आणि आता वर्तुळाचे क्षेत्रफळ आपल्याला माहीत आहे पाय आर वर्ग. तर हे ते 2π r² + π r² एकूण येते 3π r² / 1 हे त्याचं युनिट राहील. आलं लक्षात अर्धगोलाचे एकूण पृष्ठफळ. आता आपण पाहू घनफळ. अर्धगोलाचे घनफळ तर आपल्याला गोलाचे घनफळ माहीत आहे 4/3π r³. त्यालाच 1/2 करायचं, अर्ध करायचं म्हणजे 1/2. तर या 2 ने 4 भागायचं, जाते 2, तर भाग जाते 2/3π r³ घन एक. तर या प्रकारे मित्रांनो, आपण गोलाचे क्षेत्रफळ, घनफळ व अर्धगोलाचे क्षेत्रफळ व घनफळ पाहिलेलं आहे. तर आपल्याला सदर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.